नमस्कार, मी प्रमोद शेलार। आज इथे मानाचा, पुणे शहरातील मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपती, या पेशवेकालीन गणपतीचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत। हे पेशवेकालीन मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये विस्थापित असलेली गणेशाची मूर्ती। नमस्कार, मी शिल्पकार विवेक खटावकर, अध्यक्ष श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट। आज आपण या ऐतिहासिक पुणे शहरामधलं एक तुळशीबाग नावाचं ठिकाण की ज्याला एक मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे आणि ह्या तुळशीबाग परिसरामध्ये असणारं हे पेशवेकालीन गणेशाचं मंदिर आणि ह्या मंदिरातली ही अत्यंत नयनरम्य अशी विलोभनीय गणपती बाप्पाची मूर्ती। आपण जर पाहिलं पुणे शहरामध्ये अशा फक्त 2 मूर्ती पाहायला मिळतात। ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ही काळ्या पाषाणातली मूर्ती, अखंड पाषाणामध्ये कोरलेली ही मूर्ती। ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे तिच्या आशीर्वादाच्या हातामध्ये तुटलेला दात, असं जर आपण वैशिष्ट्य पाहिलं तर तिच्या उजव्या मागच्या हातामध्ये परशू धरलेला आहे। अत्यंत नाजूक अशी बोट सुद्धा त्या मूर्तीमध्ये कोरली गेलेली आहेत। तसंच डाव्या हातामध्ये परशू पाश धरलेला आहे, म्हणजे त्याला आपण अंकुश असं म्हणतो की जो अंकुश हे गणपती बाप्पाचं एक आयुध ते डाव्या मागच्या हातामध्ये आहे। डाव्या हातामध्ये मोदकाचं पात्र आहे आणि त्याच्यामधलं एक लाडू किंवा मोदक तो त्यांनी सोंडेमध्ये उचललेला दिसतोय। या अशा प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती ही फार दुर्मिळ पाहायला मिळते आणि इतकी सुंदर सुबक काळ्या पाषाणामध्ये कोरलेली ही मूर्ती। तिथं जर आपण मुकुट पाहिला तर तो मुकुट सुद्धा बघा, कमलधारी मुकुट, करंडक पद्धतीचा असा तो मुकुट आपल्याला इथे पाहायला मिळतो। अशी ही विलोभनीय मूर्ती ह्या ऐतिहासिक पेशवेकालीन मंदिरामध्ये गेले जवळजवळ 200 ते 250 वर्ष जुनी मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते। विलोभनीय मूर्ती ही ह्या मंदिरामध्ये प्रस्थापित आहे। आता दरवर्षी इथं केला जाणारा उत्सव मानाचा चौथा गणपती म्हणून भाद्रपद शुद्ध चतुर्थीला 10 दिवस हा गणेशोत्सव इथं साजरा केला जातो आणि ही उत्सव मूर्ती सुद्धा आपण जर पाहिली ती अतिशय नयनरम्य आणि देखणी अशी मूर्ती आहे। पुण्यातली अतिशय भव्य दिव्य अशी ही मूर्ती बसलेली 14 फूट उंचीची हेमाडपंथी पद्धतीची मूर्ती आहे आणि या उत्सव मूर्ती की जी विसर्जित केली जाते अशी ही विलोभनीय शाडू मातीमध्ये तयार केलेली मूर्ती, ही परंपरा एक फार छान जपलेली आहे मंडळाने। दरवर्षीच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मंडळाचे असंख्य कार्यकर्ते हे आमच्या खटावकरांच्या स्टुडिओमध्ये येत असत आणि ही शाडू मातीमध्ये हाताने तयार केली जाते दरवर्षी मूर्ती आणि या मूर्तीचं विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशीमध्ये केलं जातं। आता आपल्या समोर जी दिसते आहे ही तुळशीबाग मंडळाची उत्सव मूर्ती, 14 फूट बसलेल्या उंचीची मूर्ती, हेमाडपंथी पद्धतीची, अतिशय देखणी सुंदर अशी ही मूर्ती खरोखरीच पुणे शहरात येणाऱ्या भक्तांचं हे एक आकर्षण ठरलेलं असतं आणि हा नवसाला पावणारा आपल्याला थोडंसं ह्या तुळशीबाग मंडळाचे जर इतिहास समजून घ्यायचा असेल तर आपल्याला 120 वर्ष मागे जावं लागतं। 1901 ची ह्या मंडळाची स्थापना आणि त्या काळामध्ये हा जो उत्सव सुरू झाला की इथं अनेक विविध प्रकारच्या गणेश मूर्ती बनवल्या जात होत्या। याची सुरुवात जी झाली सजावटीची ती 1952 साली। 1952 साली माझे वडील प्राध्यापक DS खटावकर यांनी पहिली हलती मूर्तीचा देखावा इथं सादर केला। त्याच्यामध्ये देखावा असा होता, राम, लक्ष्मण आणि सीता होडीमधनं चाललेले आहेत आणि तो नावाडी त्यांना नदी पार करून देतोय, असा तो हलता देखावा। आणि त्या 52 सालापासून जी परंपरा सुरू झाली ती भव्य दिव्य सजावटींची परंपरा हे मंडळ जपत आलं। माझे वडील प्राध्यापक DS खटावकर जवळ 60 वर्ष सातत्याने दरवर्षी इथं भव्य दिव्य सजावटींचं निर्माण करत होतो। अतिशय वैविध्यपूर्ण गणेश मूर्ती, अतिशय पौराणिक देखाव्यांना घेऊन साकार केलेले सजावटी, हलत्या चालते देखावे
याच्यासाठी हे मंडळ प्रसिद्ध झालं की 14 विद्या 64 कलांचा हा देव. आणि ज्या वेळेला ह्या उत्सवासाठी सगळे कलाकार एकत्र येतात, मग त्याच्यामध्ये अनेक कलाकार, मग सुतार असतील, पेंटर असतील, शिल्पकार असतील, मेकॅनिझम करणारे असतील, इलेक्ट्रिशियन असतील, अशा विविध कलांचा मेळ इथे एकत्र घातला जातो. या उत्सवाच्या माध्यमातून 1975 साली जेव्हा मंडळाची शताब्दी होती, तेव्हा भारतातली पहिली फायबर प्लास्टिक मूर्ती ती इथे तयार केली गेली. आणि ती पुढे 1987 पर्यंत एकच मूर्ती ही मंडळात वापरली गेली, बसवली गेली. पुढे 1988 साली आता जी आपल्या समोर मूर्ती दिसत आहे त्याचं निर्माण झालं. आणि हे मूर्तीचं निर्माण करताना ही मी स्वतः ज्यावेळेला मुंबईहून GD8 होऊन नंतर पुण्यामधली सगळ्यात भव्य अशी ही मूर्ती. पण आपण जर ह्याच्यावर पाहिलं तर अनेक चांदीचे अलंकार आपल्याला याच्यात घातलेले दिसतात. मुकुट जर बघितलात तर त्या मुकुटाची उंचीच मुळात 4.5 फुटाची आहे. आणि एवढं भव्य दागिन्यांनी सजवलेला हा मूर्ती, ह्या मूर्तीवरचे हे दागिने चांदीचे, ह्या आभूषणांनी युक्त असा हा गणपती हे या पुणे शहरातलं एक अत्यंत नावलौकिक मिळवलेलं आणि मानाचं स्थान मिळवलेलं असं हे म्हणावं लागेल. तर हे तुळशीबाग संस्थान, इथं पलीकडे मोठं रामाचं प्रसिद्ध असं रामाचं मंदिर आहे. तुळशीबागेतलं राम मंदिर असं म्हटलं जातं. आणि ही संबंध बाजारपेठ जर पाहिलीत आपण तर या बाजारपेठेचं स्वरूप म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा एवढं मोठं नव्हतं. पण कालांतराने साधारणपणे 89-90च्या काळानंतर इथे जी बाजारपेठ एकदम 90च्या काळानंतर ह्या बाजारपेठेला जे काही महत्व प्राप्त केलं हे जवळजवळ 30 वर्षापूर्वी इथे काही नव्हतं. प्रकारची इथं दुकानं थाटली गेली. पूर्वी तुळशीबागेमध्ये फक्त देवदेवतांना लागणारे पात्र, भांडी अशी तिथे मिळत असत. पण आज जर तुळशीबागेमध्ये कोणी आलं तर त्यांना हवी ती वस्तू या तुळशीबागेमध्ये खरेदी करता येते. असा हा बाजारपेठेने भरलेला परिसर हे नक्कीच पुणे शहराची एक शान मानली जाते. पुण्याची शान असलेला मानाचा 4था गणपती म्हणजेच तुळशीबाग गणपती. फोटो नाही